कशी नाची राणी लग्न तर माझं पण होणार आहे गर्लफ्रेंड सोबत, पण कोणाच्या तेच माहित नाही। देख तुनी बायको कशी नाची राणी कशी कोरी राणी कशी डोली राणी देख तुनी बायको कशी नाची राणी कशी कोरी राणी कशी डोली राणी इले सासराने दाख नुसती करत हाडू बाबानी शायनिंग महाराज देख तुनी बायको कशी नाची राणी कशी कोरी राणी कशी डोली राणी देख तुनी बायको कशी नाची राणी कशी कोरी राणी कशी नमस्कार भावनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला। तर भावनो, आपलं आजचं जे काही व्हिडिओ आहे ते खरंच खूप खास झालेलं आहे, कारण आपण आजचं जे काही व्हिडिओ आहे ते एक नवीन ट्रेंडिंग गाणं चालू आहे, देख तुनी बायको, जे काही एक ट्रेंडिंग गाणं चालू आहे, तुम्ही ते नक्की ऐकलंच असेल। आणि हे जे काही सॉन्ग आहे ते मला तर वाटतं हे जे काही सॉन्ग आहे ते खानदेशी सॉन्ग आहे आणि हे खरंच खूप ट्रेंडिंग चालू आहे। आणि मला इंस्टाग्रामवर खूप जणांची रिक्वेस्ट आली की भाऊ याच्यावर व्हिडिओ कर म्हणून। तर भावनो, फायनली आज आपण याचं ट्युटोरियल केलेलं आहे। तुम्ही डेमो व्हिडिओ तर सुरुवातीला बघितलेलंच आहे, डेमो व्हिडिओ कसं झाला ते कमेंट करून नक्की सांगा भावनो, कारण तुम्ही तर आजचे मागले जे काही टॉप 5 कमेंट आहे तिथं बघू शकता। आणि अशाच प्रकारे जर तुमची सुद्धा कमेंट इथं दिसायची असेल तर त्यासाठी नक्की एक कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण या महिन्याच्या एंडला आपण जे एक टॉप 5 कमेंट, टॉप 5 किंवा टॉप 3 कमेंट्स आपण घेणार आहोत आणि त्यांना एक स्पेशल गिफ्ट देणार आहोत। तर त्यासाठी आपल्या कमेंट बॉक्समध्ये कोणत्या पण एका व्हिडिओपासून मी ते कमेंट घेऊ शकतो, त्यासाठी कोणते सर्व व्हिडिओला कमेंट करा। कमेंट केल्यानंतर आपण तुम्हाला या मंथ एंडला जे काही नोटिफिकेशन आहे किंवा जे काही काय गिफ्ट भेटणार आहे ते या मंथ एंडला मी तुम्हाला आपल्या इंस्टाग्रामला स्टोरी टाकून सांगूनच देईल। त्यासाठी इंस्टाग्रामला लगेच फॉलो करा आणि व्हिडिओमध्ये वापरलेलं सगळं मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटला मिळून जाईल किंवा लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, जिथे जाऊन तुम्ही आपलं सगळं मटेरियल अगदी फुकटमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता। तर चला भावना, आपण आपलं आजचं जे काही व्हिडिओ आहे तिथे चालू करूया। तर भावना, आपण हा जे काही व्हिडिओ ते alight motion ॲपमध्ये केलेला आहे, तर आपला जे काही alight motion ॲप आहे ते तुम्हाला ते चालू करून घ्यायचं आहे। alight motion ॲपची लिंक जे काय आहे मी खाली कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही alight motion ॲप डाउनलोड करून घेऊ शकता। alight motion ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला प्रोजेक्ट्सच्या ऑप्शनमध्ये जाऊन जे काही दोन्ही प्रोजेक्ट तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरून डाउनलोड करून घ्यायचे आहे, हे दोन्ही प्रोजेक्ट डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला जे काही बीट मार्क प्रोजेक्टचं जे काही ऑप्शन आहे ते तो ओपन करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली बीट मार्क प्रोजेक्ट जे काय आहे तिथं ओपन करून घ्यायचं आहे। यामध्ये मी तुम्हाला आपलं सॉन्गसुद्धा दिलेलं आहे आणि जे काही बीट मार्क आहे ते सुद्धा इथे ॲड करून दिलेलं आहे। तर तुम्हाला सगळ्यात आधी बीटमार्कमध्ये सुरुवातीला जाऊन प्लसच्या ऑप्शनमध्ये जाऊन इमेजेस आणि व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये जाऊन इथं तुम्हाला एक व्हिडिओ जे काय एक इफेक्टवाला व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये मी लिरिक्स ॲड केलेलं आहे ते व्हिडिओ तुम्हाला इथे लावून घ्यायचा आहे। हा व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून लावून घ्यायचा आहे आणि तुम्हाला इथं काहीच नाही करायचं, पुन्हा इथं सुरुवातीला येऊन तुम्हाला इथे एक ओव्हरलेवाला व्हिडिओ लावून घ्यायचा आहे। हा ओव्हरलेवाला व्हिडिओ लावायच्या नंतर याला काय करायचं, या बाणावर टच करून 7.04 पर्यंत 7.04ला जे काही बीट मार्क आहे तिथं येऊन याला तसंच ट्रिम करायचं, म्हणजे राईट साईडचं जे काही पार्ट आहे तिथं कट करायचा, म्हणजे ज्या पुढे जी काही आपली वेगळी बीट आहे म्हणजे वेगळे इथं सॉन्ग चालू आहे त्यासाठी आपण हे लिरिक्स तुम्हाला आधीच करून दिलेले आहे। तुम्हाला फक्त हे पहिले लिरिक्स ॲड करायची आणि त्यानंतर हा ओव्हरलेवाला व्हिडिओ ॲड करून इथून याला ट्रिम करायचं। तर हे एवढं त्याच्यानंतर भावनो, आता याच्या पुढे जे काही बीट मार्क आहे त्या बीट मार्कमध्ये तुम्हाला जेवढे काही सॉन्ग आहे तिथे सॉन्ग तुम्हाला म्हणजे सॉरी जेवढे काही तुमचा फोटो आहे ते फोटो तुम्हाला इथे लावून घ्यायचे आहे। ज्या पण हिरोईनवर तुम्हाला हा व्हिडिओ बनवायचा आहे किंवा ज्या पण ॲक्ट्रेसवर तुम्हाला हा व्हिडिओ बनवायचा आहे त्यांचे सगळे फुल HD फोटो तुम्हाला इथे लावून घ्यायचे आहे। आणि तुम्ही इथं बघू शकता आपण आजचं जे काही व्हिडिओ आहे ते ₛᵤbₛ पाटीलवर करणारा, त्यासाठी आपण त्यांचे जे काही फुल HD फोटो मी तुम्हाला ऑल मटेरियलसोबत तो जर देऊन देईल तर ते सुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकता किंवा तुम्ही तुमचे सुद्धा फोटो किंवा दुसरे कोणाचे सुद्धा फोटो इथे ॲड करून अशा प्रकारची व्हिडिओ इथं करू शकता। तर तुम्हाला काय करायचं, त्यांचे सगळे फोटो इथे लावून घ्यायचे, एक फोटो इथे लावून घ्यायचा, बाणावर टच करून एक्स्ट्राचा पार्ट म्हणजे प्रत्येक एका बीटमार्कमध्ये तुम्हाला त्यांचे फोटो इथे बरोबर इथे ॲड करत राहायचं आहे। बघू शकता फोटोला सिलेक्ट करून एक्स्ट्राचा पार्ट जे काय आहे ते जसं ट्रिम करत राहायचं आहे। तर अशा प्रकारे माझा जो काही फोटो आहे त्यांचे तर माझ्याजवळ जेवढे काही फोटो आहे मी सगळे फोटोज इथे ॲड करतो, फोटो ॲड करून एक्स्ट्राचा पार्ट जे काय आहे त्या एक्स्ट्राचा पार्टपासून इथे ट्रिम करून घेतो। तर अशा प्रकारे आपल्याला जेवढे काही फुल HD फोटो आहे मी सगळे फोटो तुम्हाला आपल्या ऑल मटेरियलसोबत दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही सगळे फोटो डाउनलोड करून घेऊ शकता। तर अशा प्रकारे तुम्हाला फक्त सगळे फोटो इथे ॲड करून एक्स्ट्राचा जे काही पार्ट आला असेल ते इथे तुम्हाला इथे ट्रिम करत राहायचं आहे। तर अशा प्रकारे आपण सगळे फोटो आपल्या बीट मार्कमध्ये इथं लावून घेऊया। तर भावनो, या ठिकाणी मी माझे जेवढे काही म्हणजे ₛᵤbₛ पाटीलचे जे काही व्हिडिओ जे काही फोटो आहेत ते सगळ्या बीट मार्कमध्ये आपण इथे लावून घेतलेले आहे। तर हे एवढं झाल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन आपल्या बीट मार्कमध्ये आपल्या शेक इफेक्टमध्ये जाऊन पहिल्यावाल्या फोटोला जे काही इफेक्ट आहे हा वाला इफेक्ट तुम्हाला इफेक्ट्समध्ये जाऊन कॉपी पेस्ट करायचा आहे आणि पुन्हा आपल्या बीट मार्कमध्ये जाऊन तुम्ही इथं बघितलं जे काही छोटे छोटे बीट मार्क आहे बघू शकता, इथं आपल्याला हा व्हिडिओ इथे ट्रिम करायचा आहे आणि यानंतर जे काही छोटे छोटे बीट मार्क आहे
त्यांच्यामध्ये तुम्हाला हा इफेक्ट फक्त इथं पेस्ट करत राहायचा आहे. जिथपर्यंत छोटे बीटमार्क आहे तिथपर्यंतच तुम्हाला हा इफेक्ट असेल तर पेस्ट करत राहायचा आहे. बाकी पुढे आपल्याला 2 नंबरचं जे काही इफेक्ट आहे तिथं लावायचं आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला फोटोला सिलेक्ट करायचं आणि पेस्ट इफेक्टचं जे काही ऑप्शन आहे तिथं तुम्हाला तिथं पेस्ट करत राहायचं आहे. अशा प्रकारे जेवढे काही फोटो आहे तुमच्याजवळ त्या सगळ्या फोटोंना तुम्हाला हा इफेक्ट असेल ते लावून टाकायचं आहे. बघू शकता फक्त फोटोला सिलेक्ट करून इफेक्ट्समध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट जे काही ऑप्शन आहे तिथे तुम्हाला असं करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे इथं झाल्यानंतर याच्या पुढे सुद्धा एका फोटोला हा इफेक्ट तिथे पेस्ट करा आणि पुन्हा बॅक येऊन आपल्या इफेक्टमध्ये जाऊन शेक इफेक्टमध्ये जाऊन हा वाला इफेक्ट म्हणजे हा फोटोला जे काही इफेक्ट आहे बघू शकता अशा प्रकारे काय ते इफेक्ट आहे. तर हा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे आणि पुन्हा आपल्या बीटमार्कमध्ये जाऊन आता इथून पुढे जेवढे काही फोटो उरलेले आहे आता बघू शकता आपण 7.20 पर्यंत हे फोटोची बीटमार्क म्हणजे जे काही होती ती इथं लावलेली आहे. तर त्याच्या पुढे जे काही फोटो आहे त्यांना सगळ्यांना तुम्हाला हा इफेक्ट फक्त पेस्ट इफेक्ट करत राहायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्या जेवढे काही फोटो आहे त्या सगळ्या फोटोंना आपण हा इफेक्ट असेल तर लवकरात लवकर असेल तर पेस्ट करून घेऊया. तर भावनो अशा प्रकारे आपण सगळ्या फोटोंना हा इफेक्ट जे काय तिथं लावून घेतलेला आहे. तर हा इफेक्ट लावल्यानंतर आपल्या पहिल्या बीटमार्कला येऊन म्हणजे 14.46च्या जिथून आपण फोटो लावले त्या बीटमार्कला येऊन इथे एक आपल्याला शॅडो लावून घ्यायची आहे. शॅडो तुम्ही कलरवाली किंवा ब्लॅकवाली सुद्धा इथे लावू शकता. आपण इथं ब्लॅकवाली शॅडो लावूया आणि एकदम शेवटी येण्याची ड्युरेशन इथे शेवटच्या बीटमार्कपर्यंत इथे वाढून घेऊया आणि खाली जाऊन थोडं सॉन्गसुद्धा इथे ट्रिम करूया आणि आपल्या शॅडोला काय करूया इथे सिलेक्ट करून मूव ट्रान्सफरमध्ये जाऊन थोडी इथे झूम करूया आणि पहिल्या ऑप्शनमध्ये जाऊन अशा प्रकारे आपली शॅडो इथे लावून घेऊया. तर ही शॅडो लावल्यानंतर भावनो पुन्हा सुरुवातीला जायचं आहे म्हणजे त्याच ठिकाणी 14 जे काही 46ची बीटमार्क आहे तिथे जाऊन आपल्याला जे काही बायकोवाली PNG आहे मी तुम्हाला खाली बनवून दिलेली आहे PNG याला मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन थोडी इथं ॲडजस्ट करून आपल्या PNGला बरोबर इथं लावून घ्यायचं आणि PNGची ड्युरेशन जे काय ते शेवटच्या बीटमार्कपर्यंत इथं वाढून घ्यायची. तर अशा प्रकारे भावनो हा वाला व्हिडिओ आपल्या इथे रेडी झालेला आहे. व्हिडिओ रेडी झाल्यानंतर एकदम सुरुवातीला जाऊन तुम्हाला आपलं जे काही लोगो आहे तिथे लावून टाकायचं आहे. आपला लोगो लावण्यासाठी प्लसमध्ये जाऊन इमेजेस अँड व्हिडिओजमध्ये व्ह्यू ऑलमध्ये जा आणि ज्या ठिकाणी तुमचा लोगो आहे ते तिथं सिलेक्ट करा. आपला असं जर तुम्हाला माझ्यासारखा लोगो जर करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे की लोगो कसा बनवावा. तुम्ही ते व्हिडिओ बघून अशा प्रकारे लोगो करू शकता. तर अशा प्रकारे लोगो करून तुम्हाला याला छोटं करूया आपण लोगोला आणि आपल्या लोगोला असं इथं ॲडजस्ट करून टाकूया. तुम्ही तुमचासुद्धा लोगो अशा प्रकारे बनवू शकता. व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. तर आपला लोगो इथे लावून टाका. लोगोची ड्युरेशन वाढवून घ्या. तर अशा प्रकारे आपला हा वाला व्हिडिओ इथे रेडी झालेला आहे. मी तुम्हाला ते व्हिडिओ आपला प्ले करून देतो. लग्न तर माझं पण होणार आहे गर्लफ्रेंड सोबत पण कोणाच्या तेच माहित नाही. तर अशा प्रकारे भावना आपला हा व्हिडिओ ते रेडी झालेला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे वरचं जे काही एक्सपोर्ट ऑप्शन आहे त्यावर टच करून तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ ते एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे आणि ते सेव्हचं ऑप्शन येईल. हे जेव्हा एक्सपोर्टिंग पूर्ण होईल तेव्हा त्याच्यावर टच करून आपला हा वाला व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर भावना तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला पहिल्यांदा असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा कारण तुमच्यासाठी अशा प्रकारे ट्रेंडिंगमधली व्हिडिओ एडिटिंग मी आपल्या मराठी भाषेत घेऊन येत असतो. तर चला भावना आपण भेटूया तुमच्या सगळ्यांना आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये.